या शेड्यूलचा आदरणीय सन्माननीय गणेश धुमाळ साहेब यांच्या हस्ते स्पोहा 11चे मालक आहेत आणि आपल्या कैवल्य लायन संघाच्या खेळाडूला या ठिकाणी कर्णधाराला सन्मानित केले जाते. चेतन सुद्धा खुश आहेत. जे आपण पाहतो एक लुक पाहायला मिळतो वेगळ्या पद्धतीने. SS11 चेतन सुद्धा खुश होताना पाहायला मिळतात. विराट कोहलीचा लुक मात्र आता खूप फेमस झालेला आहे. कारण एक काळ असा होता जर आपण दाढी शेविंग केली नाही तर आळशी म्हणून ओळखले जायचे, परंतु काळ बदलला आणि आता मात्र आपण पाहतोय की एक फॅशन आली असं म्हणायला हरकत नाहीये. नक्कीच उद्यापर्यंत तुम्हाला तू सुद्धा मात्र नक्कीच या लुकला या दाढीला मात्र कुठला शब्द वापरला गेला विराट कोहलीचा हे सुद्धा तुम्हाला शब्द सूचित करेन. तर या ठिकाणी आमचा ब्रेक होतो. तर ऐकणार आहोत एक सुमधुर संगीत आणि लगेच जॉईन होतील आमच्या कमेंट बॉक्स मधून. या ठिकाणी मिस्टर अक्षय पांडव आणि नवीन या ठिकाणी आपण पाहणार आहोत ज्या पद्धतीने पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय संजय मेहरा. चला ऐकूया सुमधुर संगीत. थँक्यू सो मच. प्रीमियर लीग 2018 च्या पहिल्या दिवसातील अंतिम सत्र आपण अनुभवतोय आणि अंतिम सत्रातील अंतिम सामना उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. वेलकम. स्ट्रायकर एंड कडनं फलंदाजी करण्याकरता सज्ज असणार फलंदाज मुबारक. त्याच्या साथीनं फलंदाजी करण्याकरता आला सूर्या. जयेश राठोड बॉलिंग मार्क वर सज्ज होतोय. बघूया जयेश कशा पद्धतीने मारा करतोय. जयेश मार्फत कशा पद्धतीने गोलंदाजी होती. पंचाचा इशारा होतोय. सामन्याला सुरुवात होती. पहिला चेंडू गोलंदाज जयेशचा. मुबारकने अप्रतिम पद्धतीने खेळला. एक वेगवान फटका थांबवला. आता मात्र कठीण होईल. चेंडू निघून सीमारेखा पार. चौकार. 4 धावा. पाहायला मिळते जयेश राठोड पुन्हा एकदा बॉलिंग मार्क वरनं. यावेळेस मुबारकने चांगल्या पद्धतीचा फटका. मात्र चेंडू दुर्दैव डिक्लेरेशन झोनच्या दिशेने ट्रॅव्हल झाला. या दुहेरी धावेने धाफलक वाढलं आणि दुहेरी धावेने धाफलक वाढून जाऊन पोहोचते ते 6 या धावसंख्येवर. या षटकाचा जर आपण विचार केला तर या षटकातील आतापर्यंत 3 चेंडूचा खेळ संपलाय आणि या 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 6 धावा धावफलकावर लागलं गेलं. अजूनही या षटकातील 3 चेंडूचा खेळ तब्बल बाकी आहे. 6 षटकांचा एकंदर सामना आहे ज्यातील पहिलं षटक प्रगतीपथावर आहे आणि या पहिल्या षटकाकरता बॉलिंग मार्कवर जयेश राठोडच्या स्वरूपानं पहिला गोलंदाज मार्गस्थ आहे. यावेळी लोअर फुल टॉस पुरेपूर फायदा घेतला. चेंडूला भिरकाव दिला. स्क्वेअर लेग बाउंड्री बाहेर सीमा.
चेंडूला पायावर आदळण्याचा प्रयत्न केला गेला. यावेळेस मुबारकने थोडंसं स्टेप आउट केलं. डॉट बॉलच्या स्वरूपाने चेंडू निघून जातो. या षटकाचा जर आपण विचार केला तर या षटकातील आतापर्यंत 5 चेंडूचा खेळ संपला. या 5 चेंडूनंतर 10 ही धावसंख्या फलकावर लागली गेली. मुबारक पुन्हा एकदा स्ट्रायकर इंडिकंड. पुढचा चेंडू यावेळेस पुन्हा एकदा एक फटका मुबारकचा. ज्यावर क्षेत्ररक्षण अचूक झालंय. धाव मिळणार नाही. डॉट बॉलच्या स्वरूपानं एंड ऑफ द फर्स्ट ओव्हर. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलक जाऊन पोहोचतोय ते बिनबाद डबल फिगर दुहेरी आकडा 10 या धावसंख्येवर. डीजे नवीन गोलंदाज बॉलिंग मार्कवर सज्ज होतोय रजनीश पटेल हा नवीन गोलंदाज. यावेळेस एक चांगला चेंडू, एक अप्रतिम चेंडू. डॉट बॉल. फलंदाज यावेळी लाईनला मिस केलं. फलंदाजानं थोडासा बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न केला आणि बॅकफुट वर खेळताना चेंडू बॅटच्या पट्ट्यात आला नाही. डॉट बॉल निर्धावच्या स्वरूपात निघून गेलाय. सज्ज होणार आहे पुढेच एकदा आपलं बॉलिंग मार्कवर रजनीश. हा चेंडू मोठा फटका. सन्मान्य अवधेश सरोज यांच्याकडनं 500 रुपयाचा पारितोषिक घेत आहे. हा चेंडू पंचांकडनं नव्हता इशारा झाला. अतिरिक्त धावेत भर होती. धावफलक वाढतोय. धावफलक वाढून जाऊन पोहोचतोय ते 17 ही धावसंख्या धावफलकावर. या षटकातील आतापर्यंत 2 चेंडूचा खेळ झाला. यावेळी फ्री हिटची संधी आहे. एक मोठा फटका खेळण्याची संधी आहे कारण बाद होण्याची कुठलीही शक्यता नाहीये. मोठ्या फटक्याचा प्रयत्न. चेंडू हवेत. धावा धावून घ्याव्या लागतील कारण जरी बाद झाला नसला ते कारण फ्री हिटचा चेंडू ज्यावर 2 धावा मिळतील. ज्या 2 धावा मी धावफलक 2 वाढतो आणि 2 वाढून जाऊन पोहोचतोय ते 19 धावा धावफलकावर लागल्या गेल्यात. 3 चेंडूचा खेळ पाहता संपलाय. गोलंदाज रजनीश याच्या बॉलिंग मधनं रजनीश पुढेच एकदा सज्ज होणार आहे. पुढील चेंडू करता फुल टॉस आणि बाद. फुल टॉस चेंडूवर विकेट चुकत. नवीन फलंदाज अरमान येतोय. अरमान ह्याच्या षटकाराकरता अशरफ याच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक आहे. अरमान सध्या होतोय बॉलिंग मार्कवर. पुण्याचा एकदा गोलंदाज आपल्या षटकातील 5वा चेंडू हाताळण्याकरता मुबारक न यावेळेस चेंडूची छिडकाणीचा प्रयत्न केला होता मात्र पंचाच्या दृष्टीने हा एक अतिरिक्त चेंडू वाईट चेंडू धावफलकात वाढ होती. धावफलक वाढते आणि किरण वाढून जाऊन पोहोचते 20 या धावसंख्येवर. या षटकाचा जर आपण विचार केला तर 2 अतिरिक्त धावा आतापर्यंत खर्च होत आहेत कारण एक नो तर एक वाईट अशा स्वरूपाने 2 अतिरिक्त चेंडू आतापर्यंत हाताळले गेलेत. मुबारकनं पुन्हा एकदा चेंडूला अतिशय चांगल्या पद्धतीने कट केला गेला. एक धाव तर निश्चित रूपाने मिळेल. दुसऱ्या धावेकरता धावण्याचा प्रयत्न आणि 2 धावा तिसऱ्या धावेकरता वेगाने पुढे येत आहेत आणि तब्बल 3 धावा. क्षेत्ररक्षकाला असं वाटलं होतं की चेंडू डिक्लेरेशन झोन कडे जाईल त्यामुळे थोडासा संत झाला
मात्र चेंडू 30 सर्कलच्या आधीच थांबला आणि त्यावर तब्बल 3 धावा पळून पूर्ण. सध्या होते पुण्याचे एकदा गोलंदाज यावेळेस एक चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, शॉर्कर लाईनचा एक चांगला चेंडू. थर्ड बॉल निर्धावाच्या स्वरूपाने चेंडू निघून जातो. दोन षटकांचा खेळ अशा पद्धतीने संपुष्टात झाला. या दोन षटकांच्या समाप्तीनंतर फलकावर जर नजर टाकली तर धावफलक जाऊन पोहोचता येते बरोबर 23 या धावसंख्येवर. चांगली सरासरी 11.50 सरासरीनं धावा धावफलकावर येत आहेत आणि 11.50 सरासरीनं धावा धावफलकावर वाढल्या जात आहेत. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपले प्रेक्षक या सामन्याचा निश्चित रूपाने आनंद घेत आहेत. मैदानाच्या आत जर आपण पाहिलं तर पहिली भागीदारी जर आपण पाहिली तर मुबारक आणि सूर्या यांच्यामध्ये 19 धावांची भागीदारी झाली आहे. 11 चेंडू तर मुबारक कायम आहे, सूर्या बाद झाला आणि अरमान हा त्याच्या जोडीनं नवीन आलेला फलंदाज वन डाऊनच्या स्वरूपानं आपल्या खेळी करता सज्ज होतोय. नवीन गोलंदाज हितेश, बघूया हितेश कशा पद्धतीचा मारा करणार आहे, हितेश मार्फत कशा पद्धतीची गोलंदाजी होणार आहे आणि हितेश कशा पद्धतीने रोखून धरणार आहे. कारण हितेश एक प्रमुख खेळाडू या संघातला आणि त्याच्यावर खूप मोठी दारोमदार असणार आहे. त्याच्या खेळीवर सामन्याचं भवितव्य टिकून धरणार आहे. त्यामुळे हितेश कशा पद्धतीने गोलंदाजी करतो ते पाहण्यालायक ठरणार आहे. यावेळेस मुबारकने अप्रतिम फटका खेळला, पॉइंटच्या डोक्यावरनं चेंडूला लाभ केला, सीमारेखा पार, स्वीकार 4. नो प्लस 4 एकूण 5. यावेळेस एक धाव निश्चित रूपाने मिळेल. सिंगलला धावफलकात वाढ होईल. या सिंगलच्या साह्याने धावफलक पुढे सरकून जाऊन पोहोचते 29 या धावसंख्येवर. हितेशच्या षटकातील आपण जर पाहिलं तर पहिला चेंडू अतिरिक्त स्वरूपाने त्याला हाताळला, ज्यावर त्याला चौकार खावा लागला. त्यानंतर मात्र एक सिंगल त्याच्या वतीनं खर्च होती. तेच हितेश एक चांगला चेंडू यावेळी फलंदाजाला थोडंसं बंदिस्त ठेवलं आणि गरजेचं गोलंदाजानं फलंदाजाला बंदिस्त ठेवावं लागेल तरच धावांवर थोडीशी लगाम लागू शकते. जर फलंदाजाला सातत्यानं आपण हात खोलण्याची संधी दिली तर निश्चित रूपाने आपल्याला बॅकफुटला जावं लागणार आहे. सज्ज होतोय पुण्याचे एकदा हितेश. यावेळेस पुण्याचे एकदा पंचांकडनं नोचा इशारा, 9 प्लस 2 एकूण 3. अगेन फ्री हिट. स्ट्रायकर इंड कडनं फलंदाज अरमान पुण्याचे एकदा सज्ज होणार. यावेळेस खोलवर टाकायचा चेंडू खोलीत बाहेर काढला गेला. क्षेत्ररक्षण थोडंसं कचाळ होत आणि त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र फायदा होत नाही. एक सिंगलच मिळते आणि या सिंगलच्या साह्याने धावफलक वाढतोय आणि धावफलक वाढून जाऊन पोहोचतोय ते 33 धावांवर. या दोन चेंडूंना धावफलकात खूप जास्त प्रमाणात वाढ केली आहे. जवळजवळ 8 धावा या वाढल्यात. यावेळेस मुबारकनं चेंडूला लाफ करण्याचा प्रयत्न केला, मात्र मुबारकच्या बॅटच्या बंडातून चेंडू निसटला, इष्टरक्षकापर्यंत संपूर्ण झाला आणि एक डॉट बॉल निर्धाव चेंडूची संग्रह झाली. या निर्धाव चेंडू बरोबरच 3 चेंडूचा खेळ पाहता पाहता गोलंदाज हितेश धुमाळ याच्या संपुष्टात येत आहेत आणि हितेश षटकातील चौथा चेंडू हाताळणारा पुण्याचे एकदा स्ट्रायकर एंड कडनं फलंदाजी करणारा फलंदाज मुबारक यासाठी पुन्हा एकदा
मुबारक कडनं चुकी होती. शरीरापासून दूर थोडासा धावून खेळण्याचा प्रयत्न तो करतो आणि शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न अंगलून येतो. डॉट बॉलच्या स्वरूपाने चेंडू टिकून जाते. या षटकातील पाहता पाहता हा चेंडू मात्र मुबारकने अतिशय जबरदस्त पद्धतीने तीन धावांनी धाफलक 3 वाढते आणि तिहेरीने वाढून अर्धशतक धाफलकावर 50 धावा धाफलकावर पूर्ण होत आहेत. 50 रन्स ऑन द बोर्ड. मुबारक बॅक टू बॅक तिसरा षटकार मारेल का? या वालिव प्रीमियर लीगची पहिली षटकार हॅट्रिक तो घडवेल का? यावेळेस मात्र चेंडू खालच्या पट्ट्यात राहत आहे. मुबारकच्या बॅटच्या पट्ट्यात निसटतो. फलक 51 धावांवर जाऊन पोहोचतोय. 3 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपला. या आधीच्या सामन्यात जर आपण पाहिलं तर तानाजीकडनं षटकार हॅट्रिक झाली आहे आणि यावेळेस सेल्फ फॉलोमध्ये एक अचूक झेल विकेटचं पतन बाद. तर एकंदर 4 षटकांचा खेळ संपला. या 4 षटकानंतर धाफलकावर 53 धावा लागल्या गेल्यात. आणखी 2 षटक म्हणजे आजच्या दिवसातील एक उच्चांक टोटल धाफलकावर लागण्याची संधी असणार आहे.
तो पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर येतो गोलंदाज जयेश राठोड, ज्याने पहिलं षटक हाताळलं होतं. तो जयेश बॉलिंग मार्कवर सज्ज होणार आहे. धाफलक अतिशय वेगाने पुढे सरकलाय. तब्बल 53 धावा या 4 षटकात धाफलकावर लागला गेला. तर उर्वरित 12 चेंडूत किती धावा घेतल्या जातील, उर्वरित 12 चेंडूत किती धावा धाफलकावर लावल्या जातील, कशा पद्धतीने धाफलकाला पुढे सरकवलं जाईल. मुबारक एक चांगली इनिंग त्याने आतापर्यंत साकारली. यावेळेस निर्धाव चेंडू डॉट बॉल ची संगता होती. सध्या होते पुन्हा एकदा गोलंदाज. यावेळेस रवीने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय, मात्र 30 सर्कलच्या डोक्यावर जात आहे, त्यामुळे जीवदान मिळणार. क्षेत्ररक्षण बॅकअपचं चांगलं होतं. एकच धाव एक सिंगल धाफलकात वाढ होते. धाफलक एकेरीने वाढून जाऊन पोचता येतो 54 धावांवर. या षटकातील आतापर्यंत चेंडूचा विचार केला तर जयेशचं वैयक्तिक दुसरं आणि सांघिक 5वं षटक तो हाताळतोय. यावेळेस मुबारकने पुन्हा एकदा मोठा फटक्याचा प्रयत्न केला. चेंडूने जास्त उंची प्राप्त केली, लांबी कमी आणि अंदाज बांधणं यावेळेस क्षेत्ररक्षकाला कठीण झालंय. ज्यावर 2 धावा मिळाल्यात आणि 2 धावांनी धाफलक वाढले आणि दुहेरीने वाढून धाफलक पुढे सरकते ते 56 या धावसंख्येवर. 3 चेंडूचा खेळ संपला. या 3 चेंडूनंतर 56 धावा धाफलकावर अजूनही 3 चेंडू आणि यानंतर 6 अशा 9 चेंडूचा एकंदर खेळ बाकी आहे. उर्वरित 9 चेंडूत किती धावा मिळतील, उर्वरित 9 चेंडूत किती धावा मिळवल्या जातील. पुन्हा एकदा मुबारकने चेंडूला उडवलंय. आता मात्र संधी आणि पुन्हा एकदा जीवदान. सातत्याने मुबारकला जीवदान दिलं गेलं. 2 धावांनी धाफलक वाढते आणि दुहेरीने वाढून धाफलक जाऊन पोहोचते ते 58 धावांवर. या षटकातील 4 चेंडूचा खेळ संपला. या 4 चेंडू नंतर 58 धावा धाफलकावर लागला गेला. तर अजूनही 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. मुबारक आपण जर पाहिलं तर 17 चेंडू आणि 36 धावांची वैयक्तिक एक जबरदस्त इनिंग त्याने साकारली, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 2 षटकार 3 चौकार. यावेळेस मोठा फटक्याचा प्रयत्न, चेंडू जाऊन पायावर आदळतो. पंचांचा बोट आकाशाकडे प्लमच्या साह्याने मुबारक या इनिंगला पूर्णविराम. यावेळेस चेंडूला पुन्हा एकदा खेळून काढला. 1 धाव तर निश्चित रूपाने मिळेल. दुसऱ्या धावेकरता वेगाने पुढे सरसावण्याचा प्रयत्न, मात्र फेकी येते. 1च धाव मिळेल, ज्या एक सिंगल धाफलकात वाढ होऊन धाफलक 59 या धावसंख्येपर्यंत जाऊन पोहोचली. 5 षटकांचा खेळ संपलाय आणि 5 षटकांच्या समाप्तीनंतर धाफलकावर जर नजर टाकली तर 59 धावा, 59 रन्स ऑन बोर्ड. शेवटचं षटक, अंतिम षटक. अंतिम षटकात किती धावा घेतल्या जातील आणि अंतिम षटकात किती धावा घेत आपल्या संघाला एक बळकट स्थिती प्राप्त करून दिली जाईल ते आपल्याला पाहायचं. आणि या शेवटच्या षटकाकरता यावेळेस बॉलिंग मार्कवर आणलं गेलं तर गोलंदाज वीर सिंग
यावेळेस हा चेंडू अतिशय चांगल्या पद्धतीने वेट करून खेळला गेला आणि चेंडूला लाफ केलं पहिल्या टप्प्यात.65 या धावसंख्येवर चांगली टोटल उभी राहिली मात्र एक चांगल्या धावसंख्येच्या दिशेने वाटचाल. 65 एक चांगली टोटल उभारली गेली. यावेळेस सुरेख चेंडू आपटून टाकण्याचा प्रयत्न यशस्वी झालाय. एक डॉट बॉल निर्धाव चेंडूची सांगता होती. 3 चेंडू आतापर्यंत हाताळले गेलेत गोलंदाज वीरू सिंग कडनं आणि या 3 चेंडूत वीरूने 6 धावा खर्च केल्या. मात्र अजूनही 3 चेंडू त्याला हाताळायचे आहेत. या उर्वरित 3 चेंडूत त्याची कामगिरी कशी असणार आहे. या उर्वरित 3 चेंडूत त्याच्याकडनं जर जास्तीच्या धावा खर्च झाला तर मग दडपणाखाली येऊ शकतो त्याचा संघ. चांगली निलावडी एक चांगला चेंडू आहे कारण 66 65 70 ज्या आतल्या धावा आहेत ज्या शक्य आहेत ज्या सहजतेनं नाही मात्र एक चांगला प्रयत्न केला तर त्या शक्य आहेत. त्यामुळे या 2 चेंडूंवर खूप काही झालं. या 2 चेंडूंवर जर एखादा मोठा फटका होतो तर एक मजबूत स्थिती निश्चित रूपाने असू शकते. यावेळेस हा चेंडू खेळून काढलाय क्षेत्ररक्षक ला चकमा देऊन चेंडू निघून गेलाय सीमा रेषेच्या पलीकडे चौकारामध्ये 4 धावा. या 4 धावांनी धाफलक वाढले आणि चौकारानं पुढे सरकून संघाला स्वरा 11 संघ या 72 धावांचं हे बलाढ्य लक्ष्य कशा पद्धतीने पूर्ण करतो
एकदा मी मनपूर्वक शब्द सन्मानाने स्वागत करीत आहोत. 72 धावांचे टार्गेट लक्ष हे समोर ठेवलं गेलं. एसीस 11 संघाने स्वरा 11 या संघासमोर आपण पाहतोय. आजचा पहिला दिवस आणि अंतिम टप्पा याच्या पहिल्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एक जबरदस्त क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकतो. दोन्ही संघांमध्ये ही कडवी लढत पाहायला मिळते. दोन्ही संघ मात्र या ठिकाणी मजबूत स्थितीमध्ये होतील का? एका इनिंग तर आपण पाहिलं, एका इनिंग मध्ये आपण पाहिलं 71 धावा फलकावर लावला गेला. षटक क्रमांक पहिलं घेऊन येते रवी हा गोलंदाज पाहायला मिळतो. सूरज एका इनिंग आपल्याला पाहायला मिळतो. तर एका साईडला आपल्याला पाहायला मिळतो अनिल. दोन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये 72 धावांचं लक्ष समोर ठेवलं गेलं. स्टार्ट ऑफ द मॅच दीपक कोतवाल आणि संजय मेहरा दोन पंच पुन्हा एकदा स्टँड करताना पाहायला मिळतात. ऑल द बेस्ट दोन्ही संघांसाठी. पहिला चेंडू अप्रतिम जागा बनवून मॅच कुठला जागा बनवून मात्र या ठिकाणी स्कोअर पॅचचा पट्टा पाहायला मिळतो. परंतु चेंडू मात्र टिकले झोन मध्ये 3 धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. धावसंख्या 3 कडे सरसावली जाते. षटक क्रमांक पहिला चेंडू क्रमांक 1 धावसंख्या श्री गणेश होताना पहिल्या चेंडूच्या समाप्तीनंतर वैयक्तिक आणि सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते 2. वाली प्रीमियर लीगचा हा क्रिकेटचा महासंग्राम न भूतो न भविष्यत याची देवी याचा डोळा आपण पाहतो. हा क्रिकेटचा देदीप्यमान WPL चा सोहळा आपल्या समोर रंगताना आपण पाहतोय. या मैदानात आजपासून या वाली प्रीमियर लीगला सुरुवात होते. आजचा पहिला दिवस. यावेळेला पुन्हा एकदा मात्र त्याच क्षेत्रामध्ये जणू काही रिप्लाय आपल्याला पाहायला मिळतो. चेंडू मात्र या ठिकाणी पाठला करावा लागेल. क्षेत्ररक्षकाला चेंडू दम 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 करीत निघून जातो. 4 धावांकरता वेलकम बाउंड्री WPL चौकार. आणि झटपट फलंदाजी करत असताना पॉवर प्ले मध्ये कसं खेळावं याचं मुख्य उदाहरण देत असताना सूरज पाहायला मिळतो. कारण शॉट सिलेक्शन खूप महत्वपूर्ण भूमिका असते. जर प्लेन मैदान असेल, सपाटीकरण मैदान असेल तर तुम्हाला इनटू द कॅप मध्ये ग्राउंड स्ट्रोक खेळणं खूप गरजेचं आहे. यावेळेला स्ट्रोक टू द बॉलर खेळला जातो. चेंडू निघून जाऊन वडिष्ठ लंगाचा क्षेत्ररक्षक मुबारक पुढे येतो. तत्पूर्वी चेंडूला कलेक्ट करतो. तत्पूर्वी 1 धाव अर्जित केली जाईल आणि 3 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते 7. या धावसंख्येवर पहिल्या चेंडूवर 3 धावा, दुसऱ्या चेंडूवर चौकार आणि तिसऱ्या चेंडूवर 1 धाव. अशा पद्धतीने मात्र 3 चेंडूंचा खेळ झाला आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 7 धावा या फलकावर लागल्या जातात. एक चांगलं क्रिकेट, गुड क्रिकेट, स्टँडर्ड क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळतात. कारण सिस्टमॅटिक मॅनेजमेंट असेल तर नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं क्रिकेट होत असतं. आणि जेव्हा जेव्हा सारंगी मित्रमंडळ आपण पाहिलेलं आहे आणि तेव्हा सिस्टमॅटिक मॅनेजमेंट आपण पाहतोय चांगल्या प्रकारचं. यावेळेला केंद्र कही ते निघा आहे, कही ते निशाणा. षटक क्रमांक पहिला आपण पाहतोय. चेंडू क्रमांक 4 गुरुभाग. झाले 4. पुन्हा एकदा गोलंदाज रवी विकेट टेकर गोलंदाज. अप्रतिम डायरेक्ट यावेळेला मात्र वीज घेण्याचा प्रयत्न केला होता यष्टीरक्षकाने, परंतु कंट्रोल केला आपल्या स्वतःवर. 72 धावांचं ज्या पद्धतीने लक्ष समोर ठेवलं गेलं. कॅल्क्युलेशन क्रिकेट खेळायचं आहे. 12 धावा प्रति षटकामागे आपण पाहतोय, परंतु या ठिकाणी धावसंख्या झालेली आहे 7. युझेस फुटवर्क अप्रतिम आहे, परंतु चेंडूवरची नजर कुठेतरी डळमळीत होताना आपल्याला पाहायला मिळते. यावेळेला करण्याचा प्रयत्न डान्सिंग डाऊन द
धावसंख्या जाऊन पोहोचते 9व्या धावसंख्येवर. चेंडू षटक क्रमांक आपण पाहिला तर पहिल्या षटकांचा एकत्रित समाप्ती अखेर आणि पहिल्या षटकांमध्ये 9 धावा फलकावर लागल्या जातात. प्रति षटकामध्ये 12 धावांची सरासरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि प्रति षटकामध्ये 9 धावा या फलकावर पाहायला मिळतात. षटक क्रमांक दुसरा कोणता गोलंदाज गोलंदाजी मार्कवर येताना पाहायला मिळेल. मुबारक मात्र पुढे येताना पाहायला मिळतो. कॅप उतरवतो याचा अर्थ सेकंड ओव्हरचा मात्र या ठिकाणी हद्दा ठरताना पाहायला मिळतो. स्वतः गोलंदाजीच्या माध्यमातून रवी विकेट टेकर गोलंदाज कित्येक वेळा गोलंदाजीला पाहिलाय. अप्रतिम चांगल्या प्रकारचे लहान संघातून सुद्धा बिलॉंग करताना पाहायला मिळाला होता. भातानाचं मैदान 51,000ची स्पर्धा आणि त्यामध्ये मात्र उत्कृष्ट गोलंदाज म्हणून जेव्हा निवडलं गेलं रवी याला तर 9 धावा स्कोरबोर्डवर पाहायला मिळतात. षटक क्रमांक पहिला आपण पाहिला पुन्हा एकदा गोलंदाज यावेळेला सुरेश पद्धतीने मात्र चेंडू यावेळेला आपण पाहतो थोडीशी मात्र या ठिकाणी फंगल होतो नको. तत्पूर्वी सनी सिंग मात्र पुढे सरसावतात. बॅकअप मिळतो. 2 धावा अर्जित केल्या जातील. धावांची गती 2 पुढे सरसावून धावसंख्या जाऊन पोहोचते 11 धावसंख्येवर. 11 रन्स आपण पाहतो. जसजशी ही स्पर्धा मात्र पुढे जाईल जसजसा दिवस वाढेल तसतसं या स्पर्धेला रोमांच वाढताना पाहायला मिळेल. चेंज पेस इंटू द गॅप मध्ये चेंडू या वेळेला निघून येईल. इनसाइड आउटचा फटका. चेंडू या वेळेला एक्स्ट्रा कव्हर ला बॉल 4 झाला. करण्याचा प्रयत्नात होता. एकच धावांवर समाधान व्यक्त करावं लागेल. धावसंख्या 1 ने पुढे सरसावली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर 17 धावसंख्येवर 17 रन्स गोल लागले जातात. चेंडू जर आपण पाहिले तर चेंडू फेकून झाले आतापर्यंत 4. षटक क्रमांक दुसरा चेंडू क्रमांक 5 घेऊन पुन्हा एकदा प्रगतीपथावर गोलंदाज मुबारक. अप्रतिम सिलेक्ट पद्धतीने पंचांकडे दात पंच संजय मेहरा मात्र या ठिकाणी चूक डिसिजन कळवताना पाहायला मिळतात. चांगल्या प्रकारचा आपण पाहतो डिसिजन आतापर्यंत सकाळच्या 17 पासून धावसंख्या 17 धावा चेंडू फेकून झाले 5 आणि 5 चेंडूच्या समाप्तीनंतर 17 धावा ते बोर्ड लागले जातात. 12ची सरासरी मात्र याला हवी होती ती येत नाहीये. अप्रतिम सुरेख पद्धतीने स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामधून चेंडू वळतोय. चेंडू मात्र निघून जाईल बॅकवर्ड स्क्वेअर लेगला. तत्पूर्वी चेंडूला फील्ड करेपर्यंत 2 धावा आराम के साथ खेळपट्टीवर निघून येतात. 2 धावा येतात आणि संघ जाऊन पोहोचतो स्कोरबोर्डवर 19 धावा 9.50 ची सरासरी पाहायला मिळते. चेंडू एकंदरीत 12 चेंडूंचा खेळ झाला आणि 19 धावा या स्कोरबोर्डवर पाहायला मिळतात. वाली प्रीमियर लीग ऑर्गनाइज बाय आपण पाहतो सारंग मित्र मंडळ आणि तेजल 11 यांच्या माध्यमातून या स्पर्धेचा आगाज सकाळपासून या क्रिकेटच्या महासंग्रामाला सुरुवात. आता मात्र विजयासाठी विचार केला तर जवळजवळ 53 धावांचं लक्ष समोर असेल ते 24 चेंडूंमागे. संजय मात्र आमचे गोल्डन मॅजिक फिंगर या स्पर्धेच्या माध्यमातून कामेश सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि युट्यूबच्या माध्यमातून आपण पाहतो स्कोर ट्रेंड मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या षटकांमध्ये 9 धावा आणि त्यानंतर आपण पाहतोय दुसऱ्या षटकांमध्ये जवळजवळ 10 धावांचं योगदान. सो ग्राफ मध्ये मात्र इमारती आपल्याला पाहायला मिळते थोड्याशा उंचावल्या गेल्या त्या दुसऱ्या षटकामध्ये. सिनेमॅटिक लाईव्ह अँड पिक्चर यांच्या माध्यमातून महेंद्र भगत एमबी शूटर सर्व मात्र कार्यरत होताना पाहायला मिळतात. अप्रतिम गुड लाईन फ्लाईट चेंडू संध्याकाळचं सत्र खेळपट्टी आपल्याला पाहायला मिळते. पाटा विकेट आपल्याला पाहतोय आणि या खेळपट्टीवर मात्र तुम्हाला जास्तीत जास्त स्विंग मिळणार नाही परंतु लेंथ जर चांगली असेल तर नक्कीच त्याला मात्र त्या गोलंदाजाला नक्कीच बेनिफिट मिळेल. कारण अचूक टप्प्यावर जर गोलंदाजी केली तर गुडलाईन स्पॉटला जास्तीत जास्त चेंडू फेकले तर या वेळेला कारण ऍडव्हान्टेज आहे गोलंदाजाला. लेफ्ट हँड बॉलर आपल्याला पाहायला मिळतो. फुटात चेंडू होता एकदा वर्जित केली जाईल. एकच धावावर समाधान सनी पुढे सरसावतोय. धावांची गती 1 ने पुढे सरसावली जाते आणि धावसंख्या जाऊन पोहोचते स्कोरबोर्डवर 20 धावा 2 चेंडूंचा खेळ झाला.
आणि 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 20 धावा या फलकावर लागला होता. शॉर्ट थर्ड मॅन स्लिप पॉइंट एक्स्ट्रा कव्हर स्लिप मिड ऑफ वाईडिश लॉंग ऑफ लॉंग ऑन. त्यानंतर मिड ऑन डीप मिड विकेटचा मोठा गॅप डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग अँड मिड ऑन. यावेळेला मात्र एक कंट्रीचा फटका पक्का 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 और लगा शानदार छक्का WPL 6. धावसंख्या 27वा षटकार आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 26 धावा. पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर येत असताना आपण पाहतोय. अप्रतिम पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन सुरेख पद्धतीने मात्र चेंडूला स्टोअर केला जातो. तेवढं सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. एकच धावावर समाधान व्यक्त करावं लागेल. 27 धावे फलकावर लागला होता. चेंडू फेकून झाले. आतापर्यंत संजय मात्र आम्हाला दर्शवतात की 4 चेंडूंचा खेळ झाला. षटक क्रमांक 3 आहे. विजयासाठी अजून सुद्धा 45 धावांचं लक्ष्य समोर असेल. उर्वरित चेंडू असतील 21. फुलटॉस चेंडू यावेळेला मात्र चेंडूला कन्वर्ट व्यवस्थित करता आलं नाही. फलंदाजाला मात्र लालच दिली त्या मोहाताला आणि फलंदाज मात्र या ठिकाणी पिक्चरच्या माध्यमातून हे सॉन्ग आपण पाहतो. सूर्या मात्र या ठिकाणी जबरदस्त आपण पाहतोय. धावसंख्या 27 रन. 3 षटकांचा खेळ एकंदरीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. धावसंख्या जर आपण पाहिली व्हेरी गुड फिल्डिंग. धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते एकंदरीत पाहायला मिळते. 28 या धावसंख्येवर 3 षटक कंप्लीट झालेले होत असताना पाहायला मिळतात. 3 षटकांचा खेळ. धावसंख्या 28. विजयासाठी अजून सुद्धा आपण पाहतो 44 धावांचं लक्ष्य. 3 षटकांमध्ये 18 चेंडू 44 धावा. चेंडू 44 धावा. नवीन फलंदाज ज्या पद्धतीने आपण पाहतोय विवेक वीरू सिंग अँड सूरज मोहनकर. सूरज मोहनकर ॲब्सोल्युटली सुपर बॅटिंग. निमिष घरात सुद्धा सकाळपासून या स्पर्धेचा आनंद घेताना लाईव्ह चॅट मध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की नाईस टुर्नामेंट. भरपूर व्ह्यूअर्स आपल्याला पाहायला मिळतात या स्पर्धेच्या माध्यमातून लाईव्ह चॅट मध्ये. यावेळेला ऑफ साईडला सुरेख पद्धतीने ऑन राईस खेळला गेला. सुरेख क्षेत्ररक्षण. एकच धावावर समाधान व्यक्त करावं लागेल मिस्टर अरमान. मात्र पुढे सरसावताना आणि धावसंख्या जाऊन पोहोचते. सेकंड इनिंग मध्ये आपण पाहतोय स्वरा 11 जाऊन पोहोचतो 29 या धावसंख्येवर 29 रन. 23 चेंडू 17 चेंडू आहेत आणि 17 चेंडूमध्ये 43 धावा. वाईटचा इशारा येतो. धावसंख्येत भर होते आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर आपण पाहतो एकंदरीत 30 या धावसंख्येवर 30 रन. 17 चेंडू 42 धावा. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर 30 धावा फलकावर लागले होतात. अर्धा पल्ला पार केलेला नाहीये. त्यावेळेला मात्र फ्लिक केला जातोय. बॅट अँड पॅडचा संपर्क 2 धावांकरता हा कॉल येईल. धावसंख्या 2 ने पुढे सरसावली जाते आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 32 धावा फलकावर लागला होता. धावसंख्या 32 32 धावा. सुरेख सामना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकता. 2 संघांमध्ये ही कडवी लढत. मात्र लीगच्या मॅचेस आहेत. लीगच्या मॅचेस मध्ये आतापर्यंत आपण उद्याच्या दिवसात पॉइंट टेबल मध्ये कोणता संघ वरचढ आहे रन रेटच्या माध्यमातून पाहणार आहोत.
आतापर्यंत ज्यांनी कन्झिक्युटिव्ह 2-2 मॅच जिंकलेले आहेत त्यांचा रन रेट सरस असेल. 16 चेंडू 40 धावा. अप्रतिम फ्लाइट चेंडू बाउन्स या चेंडूवर पाहायला मिळाला. गुडलँड स्पॉटवरून चेंडू थोडासा उसळी घेतो आणि निर्धावच्या स्वरूपात चेंडूची सांगता होते. धावसंख्या 32 धावा. 15 चेंडू आणि 40 धावा असं सामन्याचं समीकरण आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज. यावेळेला आपण पाहतोय मात्र जोरदार प्रहार करण्याच्या प्रयत्नात होता. एक धाव निश्चित स्वरूपात. क्रिकेटमध्ये जर तरला थारा नाहीये मात्र मोठे फटके मारावे लागतील. मोठ्या फटक्यांमध्ये तुम्हाला आतषबाजी करावी लागेल. मित्रांनो संकटांना घाबरू नका कारण तोच खरा यशाचा मार्ग म्हणून सुकर होतो. कारण ज्या पद्धतीने चिखलाच्या दलदलीत कमळाचा तर जन्म नक्कीच होतो तसेच क्रिकेटमध्ये संकटांना घाबरून चालणार नाहीये. यावेळेला मात्र तेवढी स्टंपिंग जबरदस्त यष्टीरक्षण मोठ्या मात्र यष्टीरक्षकांची ताजात केली. तर धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 32 एकंदरीत आपल्याला पाहायला मिळते. अप्रतिम जबरदस्त आपण पाहतो यष्टी रक्षणाची धुरा सांभाळताना. यष्टी रक्षण आपण पाहतोय. नवीन फलंदाज देवीदास पाहायला मिळते. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर लागली जाते. ती 32 या धावसंख्येवर 40 धावांचं लक्ष अजून सुद्धा समोर आहे. उर्वरित चेंडू आहे तुमच्याकडे जवळजवळ 13 चेंडू. मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात एक्सलंट डिलिव्हरी मॅग्निफिसंट डिलिव्हरी बाय रवी. अप्रतिम गोलंदाजीचं पृथक्करण. 12 चेंडू आणि विजयासाठी 40 धावा 20च्या सरासरीने खेळावं लागेल. स्पृहा 11 संघ खूप मजबूत स्थितीमध्ये. गणेश धुमाळ मजबूत स्थितीमध्ये आहेत. खुश होतात आपल्या संघांवर. तसेच आपण पाहतोय ज्या पद्धतीने 12 चेंडू 39 धावा. 33 धावा झालेल्या क्षमस्व 12 चेंडू आणि 39 धावा. अप्रतिम सामना आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशा वातावरणात रोमहर्षक आणि उत्साहवर्धक अशी स्पर्धा पाहायला मिळते. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहू शकतो एक चांगलं क्रिकेट आणि प्रत्येक खेळाडूला आज व्यासपीठ मिळवलं जातं. या स्पर्धेच्या माध्यमातून वर्ष दुसरा आहे आणि दुसऱ्या वर्षात सुद्धा एक दिमागदार असं आयोजन नियोजन. काहीतरी वेगळं काहीतरी नवीन मात्र वेगवेगळी संकल्पना ही राहुलजी गरत आणि त्यांच्या इम्पॅक्ट टीमच्या मनात नेहमीच असते. आणि ते ध्येय ती भूमिका आणि चांगले विचार या खूप गोष्टी महत्वपूर्ण राहुलजी गरत यांच्या माध्यमातून पाहायला मिळतात. यस क्लीन बॉल विकेट गिरता हुआ और एक सुमधुर संगीत आता हुआ. मुझे पहचानो वहां से आया अप्रतिम सुरेख मॅग्निफिसंट डिलिव्हरी. गेल्या आठवड्यात याच दिवसामध्ये जर आपण हाताळला तर नक्कीच बड्डे ज्याचा होता
तो एकंदरीत मार्गून आटापट्टू ज्याला 7 वर्ष लागली दुसऱ्या धावेसाठी अशा पद्धतीने मात्र ज्याचा रेकॉर्ड पाहायला मिळाला. परंतु एक कर्णधार चिकाटी ज्याच्या अंगात होती, एक सुंदर कर्णधार झाला. 17 शतक तब्बल मात्र त्याच्या बॅट मधून लगावली गेली होती. पुन्हा एकदा गोलंदाज यावेळेला क्लीन बॉल प्लेड ऑन होताना आपल्याला पाहायला मिळतो. बॅट चेंज आणि वेस्टर्नचा वेट फलंदाज बाद. तत्पूर्वी आपण वळूया आपण एक मधील संगीत ऐकूया लगेच मैदानाच्या आतमध्ये. मॅग्निफिसंट डिलिव्हरी. यावेळेला स्पार्क एक एक्सपिरियन्स खेळाडू पाहायला मिळतोय. W.W जर पाहिलं तर वाव असं म्हणायला हरकत नाही. 3 चेंडूंमध्ये गोलंदाजी केली आहे. यावेळेला मोठा फटका ओव्हर पिच चेंडू. रवी मात्र या ठिकाणी पाहतोय आणि रवी कुठल्याही प्रकारची चुकी न करताना चेंडूला मात्र या वेळेला स्वतः चेंडूला उडवला जातोय. 6 धावा करताना कंट्रोल नव्हता तरी सुद्धा सनी मात्र त्याची पाठ पद्धतीने करू शकता. परंतु इथेच जर बँक बॅलन्स कमी असता तर कदाचित रवी याच्यावर खापर फुटला असता. यावेळेला स्क्वेअर कटचा फटका आपण पाहतोय. चेंडू मात्र क्षेत्ररक्षकाच्या मस्तकाला दस्तक देऊन चेंडू निघून जातो. यावेळेला किती धावन करता येईल कॉल आम्हाला या ठिकाणी दर्शवतील. सिग्नल येतो दीपक कोतवाल यांच्याकडून. आहे तर धावांची गती 43 धावा 7 चेंडूमध्ये आतापर्यंत जर विचार केला तर 29 धावांचं लक्ष्य समोर असेल. सामना बॅलन्सिंग असू शकेल. यावेळेला करण्याचा प्रयत्न इनसाइड आउटचा फटका मारण्याचा प्रयत्न सनी सिंग मात्र फंबल होतो. परंतु शेवटच्या मोमेंटला मात्र धरतीला दान केला जातो. जीवन दान या ठिकाणी मिळतो तो प्रतिस्पर्धी खेळाडूला. यावेळेला पंचांकडे दाद. यस द फिंगर इज गॉन बनतार नाव संजय मेहरा बॅक टू द पॅव्हलियन. सहा चेंडू आणि विजयासाठी विचार केला तर 27 धावांचं लक्ष्य समोर. समीउल्ला खान जबरदस्त अप्रतिम यष्टीरक्षण करण्यात माहिर असा फारुख इंजिनियर पहिला यष्टीरक्षक पाहायला मिळाला भारतीय संघाचा. त्यानंतर सय्यद किरमाणी, किरण मोरे, त्यानंतर जर आपण पाहिला साबा करीम पाहायला मिळाला, नयन मोंग्यासारखा खेळाडू पाहायला मिळाला यष्टीरक्षक. त्यानंतर MS धोनी आपण पाहतो विद्यमान 6. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात ऋषभ पंत, गिरीश कार्तिक. अप्रतिम गुड डिलिव्हरी, मॅग्निफिसंट डिलिव्हरी. आणि यावेळेला समीउल्ला म्हणून मी उल्लेख केला होता ज्या पद्धतीने आपण पाहतो यष्टींचा वेध घेत मात्र या ठिकाणी जलद गतीने यष्टीरक्षण करण्यात मात्र माहिर असा मात्र यष्टीरक्षक जर आपण पाहिला तर समीउल्ला खान या स्पर्धेमध्ये झळक मात्र नक्कीच झलक दाखवलं त्याने. येतो ट्रेलर पिक्चरचा अभि बाकी असं मात्र फलंदाजांना इशारा करतोय की मात्र पुढे जाण्याचं कोणत्याही फलंदाजाने पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. मी तर माझं या ठिकाणी यावेळेला मात्र चेंडू निघून जातो. पॅकअप चांगला मिळतोय. गुड डिलिव्हरी, मॅग्निफिसंट डिलिव्हरी. 4 चेंडू अजून सुद्धा पाहायला मिळतील. 4 चेंडूमध्ये 27 धावा. यष्टीरक्षकाच्या भूमिकेत जर आपण पाहिला तर पहिल्या क्रमांकावर MS धोनी, त्यानंतर कुमार संगकारा. पूर्ण वर्ल्ड मध्ये जर आपण पाहिला तर ॲडम गिलक्रिस्ट, त्यानंतर आपण पाहिला मार्क बाउचर हे खेळाडू पाहायला मिळतात. अप्रतिम. परंतु असा एक खेळाडूचा रेकॉर्ड होता भारतीय संघाच्या कर्णधार ज्या पद्धतीने आपण पाहतो यष्टीरक्षकाचा
किरण मोरे ज्यांनी 6 स्टंपिंग एका इनिंग मध्ये करण्याचा मान मिळवला होता. हा महान असं यष्टीरक्षक म्हणून ज्याची ख्याती पाहायला मिळाली. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डवर ठप्प राहते, स्थिरावते. या वेळा 45 धावा. अप्रतिम, सुरेख, मैग्निफिसेंट डिलीवरी, नच कवी जिसे कहा जाता है, नाचवलं जातं क्रीज मध्ये अक्षरशः. तो फलंदाजाला आणि जणू काही प्रॅक्टिस या ठिकाणी चालू आहे. समीउल्ला खान आणि गोलंदाज शेजाद यांच्यामध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज. यावेळेला मोठा फटका बॅटचा तो या वेळेला पाहायला मिळाला होता, परंतु अप्रतिम मालिका झेल या ठिकाणी टिकला जातो. अप्रतिम, गुड टच ऑफ क्वालिटी. शाळेपासून ओढ होती ती संगीताची, मात्र संगीत ऐकण्याची. ती ड्वेन ब्राउअर आला आणि त्याच्या माध्यमातून हे सॉंग तयार केलं गेलं. धावांची गती जर आपण पाहिली तर या ठिकाणी आपण पाहतो वाईटच्या इशाऱ्याने धावसंख्या 46 धावा फलकावर लागले जातात. चेंडू जर आपण पाहिले तर चेंडू फेकून झाले आतापर्यंत डॉट डॉटच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. मॅग्निफिसंट बॉलिंग, आउटस्टँडिंग, एक्सलंट गोलंदाजी पाहायला मिळते. अप्रतिम माइंड ब्लोइंग गोलंदाजी. पुन्हा एकदा यष्टीरक्षण या ठिकाणी समीउल्ला खान जबरदस्त या वेळेला कौतुक करून या यष्टीरक्षकाचं. मात्र या ठिकाणी गुण होताना संघ पाहायला मिळतो. कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मात्र आजचा दिवस हा पहिला दिवस समाप्तीच्या मार्गावर. सर्व तमाम क्रिकेट रसिकांचा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. राहुल गुजरात, कमलेशजी गुप्ता, तानाजी हळगुडे, तसेच धीरज झा, अशरफ मंसुरी आणि सर्व त्यांची एंटायर टीम या ठिकाणी पाहायला मिळते. आणि सर्व संघ मालकांचं तसेच कमिटी मेंबर्स, एंटायर टीम, डीजे ऑपरेटर संजयजी म्हात्रे, आमचे स्कोरर, समालोचक अक्षय पांडव, द सिनेमॅटिक लाईव्ह अँड पिक्चर महेंद्रजी भगत आणि एमडी शूटर जे पाहायला मिळतात त्यांचे सुद्धा या ठिकाणी, तसेच जनरेटर, मंडप डेकोरेटर्स, सर्व संघ मालकांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करून पंच दीपक कोतवाल, संजय मेहरा, विनायक म्हात्रे, तसेच या स्पर्धेच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलंय या स्पर्धेला, प्रफुल्लजी पाटील आपण पाहतो ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रोत्साहित करतात खेळाडूंना, महेशजी बनगर असो, मात्र सर्व काही आपण पाहतो संघ मालक आहेत. या सर्वांचा आम्ही या पहिल्या दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करून आजचा हा पहिला दिवस या ठिकाणी समाप्त झालेला आहे असं जाहीर करून या ठिकाणी थोड्या वेळापुरता मात्र या ठिकाणी डीजेला संधी देणार आहोत. आणि त्याच अगोदर मॅन ऑफ द मॅच कडे आपण वळणार आहोत. तर मॅन ऑफ द मॅच कोण असेल? संजयजी म्हात्रे आम्हाला दर्शवतील या ठिकाणी, ज्याने 18 चेंडू 36 धावा. मिस्टर मुबारक खान, मॅन ऑफ द मॅच. मुबारक कम ऑन द स्टेज एंड टेक युअर मेडल. 18 चेंडूमध्ये 36 धावा, 200च्या स्ट्राईक रेटने जबरदस्त अटॅकिंग फलंदाजी पाहायला मिळाली. एन्काउंटर केलं फलंदाजांवर आणि सुरेख फलंदाजी करत मात्र नमुना पेश केला. कारण व्यावसायिक लीगच्या माध्यमातून आपण पाहतो खेळाडू आता मात्र क्रीडा नगरी झालेली नाहीये तर मनोरंजन नगरी झाले असं म्हणायला हरकत नाहीये. आणि या वेळेला आपण पाहतो मुबारक आमच्या स्टेजकडे येताना कोणाच्या हस्ते अशरफ आम्हाला दर्शवतील की कोणाच्या हस्ते मात्र सन्मानित केलं जाणार आहे मेडल देऊन. शोध आम्हाला या ठिकाणी दर्शवतील संदीपजी पंडित या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या हस्ते स्टेजवर कॅमेरामॅन या ठिकाणी दिलीप जे पाहायला मिळणार आहेत. आणि या ठिकाणी मॅन ऑफ द मॅच संदेश पंडित या ठिकाणी दर्शक आहेत. आपल्या कॅमेरामध्ये बंदिस्त आहे तर मुबारक खान याला मात्र सन्मानित केलं जातं मेडल देऊन. कॉंग्रॅच्युलेशन मुबारक खान, यू आर गुड टीम या ठिकाणी आपण पाहतोय. तर चला आजचा हा पहिला दिवस डीजे ऑपरेटरचे सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो आणि आजचा पहिला दिवस या ठिकाणी समाप्त झाला असं जाहीर करू मात्र या ठिकाणी निरजा घेतोय. गुड नाईट, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रमोद शेडगेचा पुन्हा एकदा सकाळच्या सत्रात आपण येणार आहोत.